धोका धोका आणि परीक्षेमध्ये ओका याने विद्यार्थी नाही निर्माण. त्याच्यासाठी मुलांनी काहीतरी चार भिंतीमधून बाहेर पडलं पाहिजे, केलं पाहिजे. आणि म्हणून मी सांगितलं होतं की आपल्याला जीवदादा केरकरांसारखा त्या इतिहास म्हणून आता तुम्ही अलीकडे तो खंड प्रकाशित केला केरी गावामध्ये पुन्हा त्या लोकांना बोलून आणि ठरवलं की दरवर्षी केवळ स्मृती नाही त्यांच्या कामाचा विचार करणं. आपल्या पेडणे तालुक्यामध्ये ज्यांनी ज्ञानेश्वरानंतर ज्ञानेश्वरी इतकाच महदनुभवेश्वरी सारखा मोलाचा आध्यात्मिक ग्रंथ लिहिणारे संत सोयरोबान आणि आंबिये पालिगावचे. आपल्याला काय त्यांची माहिती आहे? आता ज्या निवेदन करतात भक्ती महाजन, तर त्यांनी आता अलीकडे रिसर्च केलेला आहे मोठा आणि आता तुम्ही त्यांचा तो रिसर्च जो ग्रंथ आहे तो प्रकाशित करते आहे. अंतरीचा ज्ञानदिवा मालवू नको रे. अलीकडच्या काळामध्ये आपण झापडं लावून जी जगत असतो ना त्याच्यामध्ये विचार केला पाहिजे, अंतरंग प्रकाशित झालं पाहिजे आणि अनुभवाविण मान हलवू नको रे. या पेडणे तालुक्याचं ज्यावेळी उद्घाटन झालं आणि त्याला संत सोयरोबान आंबिये नाव लिहिलं गेलं त्यावेळी मी आलो. अनेकांच्या पाकळ्या उंचवल्या की तुम्ही महाविद्यालयाला हे असं संतांच तुम्ही कुठल्या काळामध्ये घेऊन देता. किंवा मी त्या याच्यामध्ये सांगितलं होतं, मी तुम्हाला का सांगतोय की आपल्या मोठ्या माणसांनी दिलेले विचार उंचीमध्ये घेऊन पुढे जाण्याचा आजचा पाऊल टाकण्याचा आजचा दिवस आहे. त्या संत सोयरोबांनी काय सांगितलं की संत सोयरोबांनी सांगितलं की दोरीच्या सापा भिवनी भवा भेटी नाही जीवा शिवा अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे. आणि तुम्हाला सांगतो आज सध्या भौतिक प्रगती जी होते आहे ना, आपल्या घराघरामध्ये टीव्ही आले, घरासमोर कार आली, आणखी सगळ्या गोष्टी आल्या. हे बाहेरचं सगळं झालं, आतला दिवा आतला प्रकाश जर पेटवायचा असेल तर त्याला साहित्य साहित्य खूप वाईट वाटतं की हा सोहळा मी कुठल्या दृष्टीनं बघतोय. मी त्याच्यावर मनाशी बोलतो की एकेकाळी हरमल गावामध्ये रवळनाथाच्या मंदिरामध्ये 7-7 दिवस नाटक शिकण्याच्या वेळी होत असत. आता नाटकं गेली, हौशी नाटकं ते संपली आणि तिकडे स्पर्धेमध्ये पहिलं आलेलं त्यांचं हे अशा प्रकारे फिल इन द ब्लँक्स मोकळ्या जागा भरासारखं आपण सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करतो आहोत. ह्या सगळ्या जुन्या चांगल्या गोष्टींना म्हणजे मला आठवतं मी हरमलमध्ये असताना मासे पकडणाऱ्या माणसांच्या त्या याच्यामध्ये मी जीवन जगलो आणि मला आठवतं, मला आज या सगळ्या आठवणी येतात. तिथं राजन नाईक आहे. आम्ही ज्यावेळी कॉलेजमध्ये होतो तेव्हा गोमंतकने सगळ्या गोव्यातल्या तालुक्यातल्या तरुणांना सांगितलं होतं की तुमच्या तालुक्यांचा विशेष अंक काढ. तेव्हा मी दादू मांजरेकर ही आम्ही मंडळी होतो, त्यांनी पेडण्याचा विषय काढलेला होता. तर त्यांनी काय केलं, आम्हाला गाडीमध्ये घातलं सगळं. ते म्हणजे लिहून तिथं टेबलावर बसून द्यायचं नाही, सगळा पेडणा पिंजून आम्ही फिरलो आणि फिरून आता लिहू कारखाने इथं काय काय नवीन इंडस्ट्री ते बघितले, इथलं जे व्यवसाय आहे ते बघितलं, इथलं निसर्ग सौंदर्य बघितलं. स्वतः माधव गडकरी आम्ही आज जे घडलो ते त्यांच्यामुळे. हे जे मला ते का आठवतं किंवा त्या हरमल गावामध्ये आम्ही गेलेले असताना कृष्णाष्टमीला गोकुळाष्टमीला खीर केलेली असताना ते आम्हाला दिली नाही कारण त्या खीरमध्ये साखर घालावं त्यांच्याकडे साखर नव्हती. अशा प्रकारचं दारिद्र्य होतं. आज मी ज्यावेळी हरमलला जातो तेव्हा मी हरमलमध्ये आहे की इटली आणि रोम मध्ये आहे अशा प्रकारचा मला प्रश्न पडतो. लोक आमच्यामध्ये तसेच हे करता करता म्हाका स्पेशली जे आमचे राष्ट्रीय अकादमीचे जे अवॉर्ड विजेता आसा अद्वैत साळगांवकर हाचे स्पेशल हांव स्वागत करता. तशेंच आमची सोनाली बाय हांकां मानांकन मेळ्ळ्या हांचे स्वागत करता कित्याक तेंच्यांनी आमचे राष्ट्रीय पातळीचेर खंय तरी आमचे गोंयचें नांव दवरलें. तशेंच म्हणजे म्हजे पेडण्याचे भाव म्हणजे जेंच्यांनी आमच्या साहित्यांत बरीच एक एड केलेली आसा जेणे करून तांचें स्वागत करता. आनी हांच्या बरोबर म्हणजे स्कुलाची भुरगीं जे मुद्दाम म्हणून आयल्यात, शिक्षक आयल्यात आनी म्हजे पत्रकार भाव मुद्दाम टायम करून हांचें स्वागत करता. खरें म्हळ्यार तुमचे सगळ्यांचें स्वागत करप हें म्हाका एक भाग्यच मेळ्ळें. ह्या भाग्याक हांव एक खरें म्हणजे लकी म्हणूं शकता. आतां आमी मूळ मुद्द्याचेर येवप म्हटल्यार मिशन फॉर लोकल. मिशन फॉर लोकल हे आमचे कितें आसलेलें करच्या पयलीं एक लोकल आमच्या भुरग्यांची आयडेंटिटी जावची
आणि ती स्टेट लेवलची तशी राष्ट्रीय पातळीचेर जावची ही एक अपेक्षा करून आम्ही सुरुवात केलेला एक धाकटोसो प्रकल्प. खरं म्हणजे त्याच्यात आम्ही बरेचसे बारीक बारीक गोष्टी करतात आणि हे आयचो जो क्षण असा ह्यो आमचो खरो म्हणजे एक बरो क्षण आयला. कित्याक आज आम्ही खंय तरी एक राष्ट्रीय लेवलीच्या आमच्या जे सन्मान हे आसात सन्मान प्राप्त झालेले आहेत तेंचे करतात आणि मानांकन मिळाले आसात. खरें म्हणजे हितून म्हजें नांव एक चुकून उरलें ते दया पाडलोसकर तांकांय मानांकन मेळ्ळां तेंचें हांव स्वागत करतां. आतां हे मिशन फॉर लोकल जशें आमी म्हटलें तुमकां हे लोकलांसाठी आसा गांवांत आपल्या भुरग्यांक वयर करपासाठी. आतां ह्याची साहित्य कशें कितें मेळ्ळो आसतलो म्हाका हांव जर कितें सांगपाक सोदता तर मुख्य म्हळ्यार साहित्या शिवाय हांव आयज तुमच्या मदीं उबो रावचो नासलो. साहित्य अशें आसा की साहित्य मनशाक खंयसूनय खंय व्हरूंक शकता. कारण हांव म्हाजे धाकटेशे सांगता आमी ल्हान आसलेले स्कुलान कॉलेजीन आसलेले तेन्ना खरें म्हणजे डिजिटल मिडिया ही नासलेली. साहित्यकारांनी आमच्या मदीं खंय तरी एक आमच्या हृदयात कितें तरी घातलें आनी तेचें फळ आयज आसा. आणि साहित्यीक कितले ते डिजिटल आयले कितें आयले तरी साहित्यीक अशें डिजिटलायझेशनाक मजा येवची ना. सो साहित्यकारांनी फुडें वचचें तांकां खंय तरी आमच्या मानांकन मेळचें तांकां खंय तरी प्रोत्साहीत करप ह्या उद्दिश्टान ह्यो आमी आज संयुक्त रित्या म्हणजे मिशन फॉर लोकल तशेंच श्री सुपर्ण पेडणे हेंच्या संयुक्त रित्या ह्यो प्रोग्राम आयोजीत केला. आमचो उद्दिश्ट मुख्य आसा आमचे पेडण्याचे जे स्थानीक आसा पेडणेकार ते बरेच कडेन विखुरलेले आसतले साहित्यकारांनी तांकां फुडें व्हरप तांकां एक मोटिवेशन मेळप ह्या उद्दिश्टान हे आमी एक धाकटोसो प्रोग्राम आयोजीत केल्लो आसा. आणि हो प्रोग्राम जर जायत जाल्यार बरेचशे अपकमींग जे आसात तांकांय ताचो फायदो जातलो. आमकां मुख्य म्हणजे हांव खरेंच परत हांकां स्पेशली जे आमचे राजू नायक साहेब तशेंच गुरुदास साहेब तशेंच रमेश वस्कर साहेब आणि अनिल सावंत हांचे हांव खरेंच उपकारी आसा. कारण हांचो मार्गदर्शन आमच्या भुरग्यांक मेळचो ह्यो उद्दिश्ट आमचो आसलेलो. आणि तो म्हाका खात्री आसा ही जी आमी शाळेंतली कॉलेजीची भुरगीं जी आयले आणि जे अपकमिंग्स आसात तांकां तांचें मार्गदर्शन जातलें आणि आमच्या म्हणजे पेडण्याचें नांव आनी फुडें फुडें वतलें. आयज 1-2-3 नांवां आसात येणाऱ्या काळात खूब येवची. तुमचें मार्गदर्शन आमकां सगळ्यांक आमच्या पेडण्याचें म्हणा कितें संपूर्ण गोंयकारांक जावचें ह्याच अपेक्षेन हांव तुमचे परत धन्यवाद करता. कारण तुमच्या सारकी माणसं मेळ्ळ्या शिवाय आमचे भुरगे घडचे ना. जे आयज कितें घडटा तें आनी घडपाक जाय ही अपेक्षेन तुमच्या कडेन हांव प्रार्थना करता. आमच्या पेडण्याचे जे कार्यक्रम आसा जसं साहित्याच्या वतीने आता साहित्य म्हणटकूच कितें आसा थोडे लोक बुकां बरयतात थोडे लोक कविता बरयतात पण थोडे स्तंभ लेखनय करतात. साहित्य म्हटलें कितें आसा लिखाण आणि लिखाण तितले तेजस्वी आसूं शकता इतलें आनी कांयच ना. कित्याक त्या मनशाक स्तंभ लेखन करूनच मनीस एक पत्रकार जाता. म्हणजे खंय तरी साहित्यामुळे प्रत्येक मनशाक खंय तरी साहित्य असल्याशिवाय तो फुडें वचूंक शकना हेचेर म्हाजो तरी पूर्ण विश्वास आसा. सो हांव तुमकां स्पेशली कॉलेजच्या भुरग्यांक अपकमिंग्स आसात आमचे सन्मानीत तांकां सांगूंक सोदता तुमचें कार्य अशेंच चालू दवरा जेणे करून एक आमच्या येणाऱ्या पिढीसाठी सुद्दां हे फायदेशीर ठरतलें. हांव तुमकां खरेंच मना पासून देव बरें करता आनी हे अशेच कार्यक्रम घडोवन तुमी सगळ्यांनी मेळून म्हणजे आमी हाडया जेणे करून येणाऱ्या भुरग्यांसाठी फायदेशीर. हांव परत एकदा सगळ्यांक धन्यवाद म्हणटा. आणि ह्या हितून एक सांगूंक सारकें सागळे सरांचें हांवें जेन्ना आमचो एक अद्वैत बाब जेन्ना आयलो म्हाकाय दिसलें की भुरग्यांक आमच्या म्हणजे म्हजो शेजारीच म्हणत पण पेडणेकारूच जर तो राष्ट्रीय लेवलीचेर इतल्या यंग एजीचेर येता ही आनंदाची गोश्ट आसा. तशेंच आमचो सोनाली बाब सुद्दां जेन्ना आमकां दिसलें कितें तरी वेगळे तरेन डान्स सागळे सराक सांगले आनी सागळे सरान खऱ्यांनीच म्हाका खूब सहकार्य केलें आनी मोटिवेट केलें आमी कितें करया. खरें म्हणजे हो प्रोग्राम खूब पयलींच आमकां आसलो म्हाकाय कळटालें पण खंय तरी अनावश्यक कितें ना कितें कामा निमित्त अशें फुडें आनी आयज तो योग आयला. हांव तुमकां म्हज्या कडल्यान सॉरी पद दिलें पण एक तुमकां सांगता स्पेशली जे आमचे सन्मानीत सगळे जाण आसात तुमी आमच्या काळजान आसात हृदयान आसात आनी तुमची जी साहित्याच्या वतीन जशें तुमी
बाकीच्या ते पुढे आणत हे सांगून म्हणजे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. अनिल सामंत सरांनी इथं खूप स्फूर्तीदायक भाषण केलेलं आहे. माझ्यासमोर जास्तीत जास्त विद्यार्थी आहेत. मी व्यासपीठावरील माझ्या मित्रांना सांगत होतो, जवळ 20-22 लोकांचे सन्मान झालेले. त्या सगळ्यांनी जर आपल्याबरोबर 2-2 लोक आणले होते ना, आणले असते तर आज हे सभागृह पूर्ण भरून गेलं असतं. माझी मैत्रीण सुमेधा कामत देसाई ही आपल्या मिस्टरवर घेऊन आलेली आहे आणि मला खूप चांगलं वाटलं. सुमेधाला जेव्हा इथं पुरस्कार देत होते तेव्हा त्यांच्या मिस्टरच्या डोळ्यामध्ये असून तरारलेले पाहिले. छान वाटलं मला. सुमेधाने खूप कल्पक लिहिते, विनोदी लिहिते, उपवास लिहिते. त्याशिवाय पेडणे तालुक्यामध्ये एवढे चांगले साहित्यिक आहेत. मला वाटतं की एकेकाळी मराठी भाषेच्या चळवळीची तुला केवळ पेडणेतील लोक सांभाळत होते. कुठेही गोव्यामध्ये एखादा मेळावा घ्या, पेडणेतून किमान 500-600-1000 लोक यायचे आणि तो मेळावा यशस्वी व्हायचा. आज दुर्दैवानं मराठी किंवा कोकणी साहित्य संमेलनाला सुद्धा 100-200 लोक असतात. कारण लोकांची एक जी मुलगी साहित्याबद्दल किंवा या साहित्य चळवळीबद्दल असायला पाहिजे ती काही राहिलेली नाही. त्याचा दोष कोणाला जातो मला माहीत नाही. पण त्यासाठी जर आपल्याला काही प्रयत्न करायचे असतील तर मला वाटतं पुढची पिढी घडवण्याचं काम शिक्षकांनाच करावं लागेल. आणि शिक्षकांना सावंत सरांनी सांगितल्याप्रमाणे केवळ साहित्य वाचून व्यक्तिमत्व घडत नाही, पण साहित्याबाहेरचं ज्ञान, शिक्षणाबाहेरचं ज्ञान कसं प्राप्त करावं याचं मला वाटतं याचा मूर्तिमंत धडा आपल्या कार्याने शिक्षकांनी निर्माण करायला हवा आहे. मी जे विद्यार्थी माझ्यासमोर बसलेलं पाहतो त्यांनी आपल्या पुढच्या 20 वर्षांचा विचार करणं आवश्यक आहे. मी याबद्दल जी बोलत असले आहेत ना, किती मुली शांतपणे भाषण ऐकते. जेव्हा आम्ही अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आम्हाला कळलं गोमंतकी मुलं स्पर्धात्मक परीक्षांमध्ये मागं पडतात. अनेक मुलं बँकिंग किंवा पोस्टल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची जी जी कार्यालय आहेत त्यांच्यासाठी जेव्हा स्पर्धा घेतल्या जातात, स्पर्धात्मक परीक्षा नोकऱ्या देण्यासाठी गोमंतक मुलं एक तर तिथे येत नाही किंवा व्यवस्थित पेपर लिहित नाही. कारण अशा तऱ्हेचं प्रशिक्षण देणारं, अशा तऱ्हेचं शिक्षण देणाऱ्या शिक्षण संस्था किंवा स्पर्धात्मक परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना तयार करणाऱ्या संस्था गोव्यामध्ये नाही आहे. म्हणजे दुहेरी आव्हान आहे. एका बाजूला चांगलं शिक्षण चांगलं आहे, मुलं पास होत आहेत, 100% रिझल्ट येतोय, परंतु त्यांना एक नागरिक म्हणून त्यांना या भूमीचे योग्य वारसदार म्हणून तयार करण्यात आपल्या शिक्षण संस्था कमी पडतात. दुसऱ्या बाजूला आपला जो भाषिक व्यवहार झालेला आहे, एका बाजूला कोकणीमध्ये दुसरीकडे तोंड करून बसलेले आहे, मराठीबद्दलचं तोंड दुसरीकडे आहे, इंग्रजी अशी एक पिढी आता जन्माला येते जी कोकणी वाचत नाही, मराठी वाचत नाही. पुढच्या 10 वर्षानंतर तर कोणीच काही वाचणार नाही. या सर्वत्र आव्हानात्मक परिस्थितीमध्ये मला वाटतं जे काय कोण मागतायत ना त्याला देऊन द्यावं. रोमन कोकणी लोक त्यांनाही वाटतं की त्यांना राज्यभाषेमध्ये त्यांना हिस्सा प्राप्त व्हावा. मला वाटतं तो त्यांना द्यावा. मराठीसाठीही आपण देण्याची वेळ आलेली आहे. मराठी राजभाषा झाली तर कुणाचंही काही नुकसान होणार नाही. अशा वेळी केवळ पुरस्कार प्राप्त करण्यासाठी नाही, आज बहुतांश लोक लेखक लिहित आहेत त्यांना काही पुरस्कार प्राप्त होतो, पण लेखकांची साहित्यिकांच्याही विचारांची जबाबदारी मला वाटतं पुरस्कार प्राप्त करण्यापेक्षाही वरची आहे. त्याहून पुढची त्याची जबाबदारी आहे ती म्हणजे आपण या भूमीसाठी काय देणं लागतो. लक्षात घ्या, गोवा घडवलेला आहे तो साहित्यिकांनी विचारवंतांनी, तो राजकारण्यांनी घडवलेला नाही. गोवा मुक्त कोणी केला? गोवा मुक्त 1961 मध्ये झाला. टी गुन्नांपासून पापू शिरोडकरांपासून लक्ष्मीकांत बेर्डेंपासून जी पिढी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरले होते सगळे साहित्यिक आणि विचारवंत आणि इतिहास संशोधक होते. त्यानंतर जो ओपिनियन पोल झाला त्याच्यामध्ये लढाई पण गेली दोन्ही बाजूने. मराठी इथं जॉब स्कॅम होता. तुम्ही मुलं अत्यंत हिरिरीने अभ्यास करता, हिरिरीने वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेता, निबंध लिहिता, परंतु तुम्हाला माहीत आहे का तुम्ही किती शिकलात तरी पाठ्यपुस्तकातलं ज्ञान कितीही चांगल्या प्रकारे प्राप्त केलं तरीही तुम्हाला नोकऱ्या मिळवण्यासाठी किंवा 30 किंवा 40 लाख रुपये द्यावे लागतात. हा जो काही एक न्यूनगंड आता आजच्या पिढीमध्ये निर्माण झालेला आहे तो भयानक आहे. दुसऱ्या बाजूला जमिनी विकत घेण्याचं जे काही सतत चाललेलं आहे
संपूर्ण उत्तर भारतातून लोक येऊन गोव्यातील जमिनींवरती कब्जा करतात. पैसे देऊन नाहीये, इथं मोकळ्या जमिनी दिसल्याबरोबर त्यावरती कब्जा केला जातो, बनावट कागदपत्र केली जातात. त्याच्यामध्ये सगळे नेत्यांपासून सरकारी अधिकारी सगळे सामील आहेत. म्हणजे पुढच्या 20 वर्षात आपण जे गोव्याला प्रगती म्हणतो त्या प्रगतीचा हिस्सा आपल्याला काय मिळणार आहे याचा विचार करायची वेळ आलेली आहे. म्हणून मी म्हणतो सगळे साहित्यिक, विचारवंत आणि एकूण या संपूर्ण वैचारिक जगतामध्ये जे जे काम करणारे आहेत त्याच्यामध्ये शिक्षकही आले आणि पुढची पिढी म्हणून तुम्ही सगळे युवक जे आता पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही शिक्षण घेऊन पुन्हा तुमच्या विद्यालयातून किंवा कॉलेजमधून बाहेर पडणार आहात, तुमच्या पुढं काय वाढवून ठेवलेलं आहे याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. ही तुमच्यामध्ये ही भावना जागृत करण्याचं काम आम्ही जसं वेगवेगळे साहित्य करत आहोत तसं शिक्षकांची ती जबाबदारी आहे, ती त्यांनी तुमच्यापुढे ठेवली पाहिजे, सत्य परिस्थिती ठेवली पाहिजे. मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, आम्ही जेव्हा कॉलेजला शिकत होतो तेव्हा आम्ही वर्गामध्ये कमीत कमी बसायचो आणि त्याच्या बाहेर म्हणजे आम्ही वेगवेगळी जी आंदोलनं केली विद्यार्थी चळवळीमध्ये, खरं आमचं शिक्षण या आंदोलनामधून झालं. आम्ही नेहमी म्हणतो आमचं विद्यापीठ हे रस्त्यावरती उभं होतं आणि त्या वेगवेगळ्या ज्या चळवळी घडत होत्या त्यातून आमचं शिक्षण झालं. त्यानंतर आमच्या शिक्षकांनी आम्हाला प्रवृत्त केलं की तुम्ही ही पुस्तकं वाचा, या संदर्भात परिसंवादात भाग घ्या, हे मुद्दे तुम्ही मांडले पाहिजे, डोळ्यासमोरची आव्हानं यांचा अभ्यास झाला पाहिजे. या ज्या संपूर्ण चळवळी आमच्या काळात होत होत्या त्याचा आमच्यावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रभाव पडलेला आहे. मला वाटतं आता मी जे काही बोलतोय साहित्यिक विचार यांनीही तुमच्यापर्यंत यायला पाहिजे. केवळ साहित्यिक पुस्तक एक पुस्तक लिहिलं पण साहित्यिकाची जबाबदारी संपत नाही. पत्रकारांनी आपलं वृत्तांकन केलं, लेख लिहिले म्हणून त्यांची जबाबदारी संपत नाही. विचारवंतांनी केवळ भाषण केलं म्हणून त्यांची जबाबदारी संपत नाही. मला वाटतं आता प्रत्यक्ष लोकांमध्ये जाऊन गोवा मुक्तीची आणखी एक चळवळ सुरू करण्याची वेळ आली आहे. विद्यार्थ्यांनी त्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. आम्ही 80च्या दशकामध्ये जी आंदोलनं केली विद्यार्थी म्हणून, मला वाटतं त्यामुळे राज्यकर्त्यांच्या पोटात धडकी पडली. आम्हाला घाबरत होते. आम्ही राजकारणाला यायला बंदी करत होतो. अनेक कार्यक्रमामध्ये आम्ही राजकारणाला यायलाच देतो. अशा तऱ्हेचं वातावरण जेव्हा निर्माण होतं तेव्हा राज्यकर्त्यांच्या मनामध्ये धडकी बसते. आज विरोधी पक्ष राहिलेले नाही. त्यामुळे विचारवंत साहित्यिकांची जबाबदारी वाढलेली आहे, शिक्षकांची जबाबदारी वाढलेली आहे आणि विद्यार्थ्यांची पण वाढलेली आहे. तुमचं भविष्य तुम्हाला घडवायचं आहे, तुम्हाला सुरक्षित गोवा निर्माण करायचं आहे. त्यासाठी आता मला वाटतं एक पूर्ण ताकदीनं एक जनचळवळ, लोकांचा सहभाग असलेलं एक मोठं आंदोलन गोवा वाचवण्यासाठी आणि तुमचं भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी अत्यंत आवश्यक झालेलं आहे आणि मला वाटतं ती वेळ आता आलेली आहे. धन्यवाद.